नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे मराठी भक्ती परिवारात स्वागत। श्रोते हो, कावळ्यामध्ये अद्भुत शक्ती असते असे मानले जाते, कारण या कावळ्यांना येणारा काळ कसा असणार आहे हे लगेच समजते। असे म्हणतात की कावळे हे दोन जगात राहतात, एक म्हणजे मृत्यूनंतरचे जग आणि दुसरे म्हणजे वर्तमान जीवन, अशी सृष्टी ज्यामध्ये आज आपण जगत आहोत। आपले पूर्वज कावळ्याद्वारे आपल्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करतात आणि येणाऱ्या संकटांविषयी आपल्याला सतर्क करत असतात, आणि म्हणूनच आपल्याला कावळ्याच्या शुभ चर्चा कळतात। कावळ्याचे आपल्याला भरपूर पुस्तकांमध्ये देखील असे संकेत आढळतात। तर श्रोते हो, आपण या व्हिडिओत पाहणार आहोत की कावळ्याच्या कोणत्या गोष्टी शुभ आणि अशुभ आहेत। एक, जर एखाद्या व्यक्तीच्या घरावर कावळ्याची झुंड आली असेल आणि ते कावळे सतत भांडण करताना दिसत असतील, तर त्या घराच्या मालकावर लवकरात लवकर मोठे संकट येणार आहे असे समजावे। नंबर दोन, दुपार होण्यापूर्वी आपल्या घराच्या पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला असणाऱ्या झाडावर बसून जर कावळे ओरडत असतील तर तो दिवस आपल्यासाठी लाभदायक जातो, या दिवशी आपल्याला मोठा फायदा होऊ शकतो। तिसरी गोष्ट, आपल्या घराच्या छतावर बसून दक्षिण दिशेकडे तोंड करून जर कावळा ओरडायला लागला तर ही गोष्ट अत्यंत अशुभ समजली जाते आणि अशा घरातल्या व्यक्तीला त्यांना मृत्यूतुल्य कष्ट पडू शकतात। नंबर चार, तुम्ही प्रवास करत असताना जर तुम्हाला एखाद्या भांड्यात पाणी पिताना कावळा दिसला तर तुम्ही ज्या कामासाठी निघाला आहात त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळते, तसेच धनलाभ होण्याचे देखील शक्यता असते। नंबर पाच, एखादा कावळा जर तोंडामध्ये भाकरी किंवा मांसाचा तुकडा घेताना तुम्हाला दिसला तर श्रोते हो, ही एक खूप शुभ अशी घटना असते, तुम्हाला तुमची एखादी मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे। नंबर सहा, एखाद्या कावळ्याने जर तुमच्या अंगावर घाण केली तर समजून जा की तुम्हाला भविष्यामध्ये शारीरिक आणि मानसिक हानीला सामोरे जावे लागू शकते। नंबर सात, एखाद्या कावळ्याचे डोक्यावर बसणे ही घटना अतिशय शुभ मानली जाते, कारण कावळा डोक्यावर बसल्यानंतर लवकरच आपल्याला मोठी धनप्राप्ती होणार आहे, धनप्राप्तीचे योग येणार आहेत असे म्हटले जाते। नंबर आठ, सकाळी कावळ्याच्या पायाचा स्पर्श होणे। श्रोते हो, जर सकाळी कावळ्याच्या पायाचा स्पर्श झाला तर अशा व्यक्ती जीवनात मोठी प्रगती करतात, तसेच त्यांना धनधान्याचाही लाभ होतो, त्यांच्या घरातील धन वाढते। नंबर नऊ, सूर्योदय होताना घराजवळ कावळ्यांनी कावकाव करणे। श्रोते हो, तुमच्या घराजवळ बसून एखादा कावळा सतत कावकाव करत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरी लवकरच पाहुणे अतिथी येणार आहेत। आणि नंबर दहा, रस्त्याने चालताना जर एखाद्या कावळ्याने तुमच्यासमोर लाल रंगाची वस्तू टाकली तर श्रोते हो, ही अत्यंत अशुभ घटना आहे, कारण लवकरच तुम्हाला कोर्ट कचेरीचे प्रसंग किंवा पोलीस केस घडू शकते। तर श्रोते हो, अशा प्रकारे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कावळ्यांचे जे काही थोडक्यात संकेत आहेत ते सांगण्याचा प्रयत्न केला आहे। व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या मराठी भक्ती परिवाराचे सदस्य व्हा। भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये। धन्यवाद।